बातमी रायगडमधून आहे। रायगड जिल्ह्यामध्ये भाजप आणि शिवसेनेमध्ये पुन्हा एकदा जुंपलेली आहे। अलिबाग नगराध्यक्ष जागेवरून दावे प्रतिदावे केले जात आहेत। अलिबागची जागा आम्ही भाजपला सोडली, शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवी यांनी हा दावा केलाय आणि यावर शिवसेना लढायला तयार नव्हती म्हणून आम्ही मैदानामध्ये उतरलोय असं भाजपचे सतीश धारप यांनी म्हटलेलं आहे आणि त्यांनी शिवसेनेला टोला लगावलाय। अलिबागची परिस्थिती वेगळी आहे। आम्ही युती धर्म पाळूनच पुढे चाललोय। अलिबागमध्ये युतीच्या माध्यमातून ती सीट बीजेपीला आपण सोडली आहे। जशी मुरुड आमची सत्ता या ठिकाणी होती, त्यामुळे मुरुडच्या नगराशी आम्ही घेतलेले आहे। त्यामुळे अशाच पद्धती युती राहिलेली आहे। जे बोलतो ते सत्य आहे। मी दुसऱ्याचं क्रॉस उत्तर देणार नाही। मी 100% सांगतो ते लढायला तयार नव्हते, त्यामुळे आम्ही लढलो। आम्हाला काय बिनविरोध द्यायची नव्हती, कारण अलिबागचे नगराध्यक्ष काय माझे सोयरे नाही,